जय शिवराय मित्रांनो आज आपण आलो आहोत कुंभे या वॉटरफॉलला। महाराष्ट्रातील सर्वात सुंदर वॉटरफॉल म्हणून कुंभे वॉटरफॉलला मानलं जातं आणि त्याची आज आपण सफर करणार आहोत। कुंभे वॉटरफॉलला येण्यासाठी अगदी सोपा रस्ता आहे। कुंभे वॉटरफॉल मॅपिंग केलं गुगल आपल्याला या बोगद्यापाशी आणून सोडेल। हा माझ्या पाठीमागे लागणारा हा बोगदा आहे, याच्या पलीकडे कुंभे वॉटरफॉल स्टार्टिंग पॉईंट आहे आणि आपल्याला तिथं जायचं। तर बिना विलंब सुरू करूयात आजचा प्रवास। एक्साइटमेंट आहे कारण मॅन मेड एक बोगदा आहे आणि तो क्रॉस करून आपल्याला तिकडे जायचं आहे आणि कुंभे वॉटरफॉलचा थ्रिल अनुभवायचा आहे। चला आहोत कुंभे वॉटरफॉलच्या स्टार्टिंग पॉईंट। हा स्टार्टिंग पॉईंट आहे आणि इथून 1000 फूट हा वॉटरफॉल खाली कोसळतो। तो बघण्यासाठी आपल्याला समोरच्या व्ह्यू पॉईंटवर जावं लागणार आहे। मित्रांनो आपण व्ह्यू पॉईंटला पोहोचलेलो आहोत आणि महाराष्ट्रातील सर्वात सुंदर वॉटरफॉल कुंभेला का म्हणतात त्याचं उत्तर आता मी तुम्हाला देणार आहे। पहिला व्ह्यू, फर्स्ट नजारा ऑफ कुंभे वॉटरफॉल। ये 2000 फुटांची खाई आहे आणि वरून पाणी कोसळते। पाणी पडता पडता अक्षरशः दवबिंदूंमध्ये रूपांतर होत आहे। काय नजारा आहे, कमाल। मित्रांनो सध्या आपण थ्रिल अनुभवतोय कुंभे वॉटरफॉल या व्ह्यू पॉईंटवरून। समोर दिसणारा हा कुंभे वॉटरफॉल आहे आणि साधारणतः 1500 फुटांवरून तो खाली कोसळतोय। संपूर्ण नदी आहे, नदीचा एक उगम आहे आणि तो कोसळतोय त्या कड्यावरून। हे बघायला इतकं सुंदर वाटतंय की ते पाणी कोसळत असताना अक्षरशः ते पाण्याचे तुषार उडत आहेत आणि ढगांमध्ये रूपांतर होऊन ते तसेच तुषार वरही जात आहेत। हा मनोरंजक आणि आनंददायी जर क्षण आपल्याला बघायचा असेल तर तुम्हाला कुंभे वॉटरफॉलला यायला हवं। कुंभे वॉटरफॉलला यायला खूप सोपं आहे। आपली 2 व्हीलर असो अथवा 4 व्हीलर असो, सो आपण ते वाहन घेऊन या व्ह्यू पॉईंटवर येऊ शकतो। अगदी 2 मिनिटाची पायपीट आहे आणि त्या पायपीटीनंतर आपल्याला हा व्ह्यू बघायला मिळतो।
मित्रांनो, कुंभे वॉटरफॉलच्या ठिकाणी एक सुळका ट्रेक आहे. हा सुळका आहे आणि इथे ट्रेकिंग करत जावं लागतं. आणि भयानक गोष्ट अशी आहे की हा सुळका फक्त एक पायवाट आहे आणि दोन्ही बाजूला 1000 फूट दरी आहे. तर मी माझ्या प्रेक्षकांना सगळ्यांना विनंती करेन, जर आपण कुंभे वॉटरफॉलला आलात तर एवढी पण रिक्स घेऊ नका वॉटरफॉलसाठी. त्याच्यासाठी व्ह्यू पॉईंटला जा. हा व्ह्यू पॉईंट आहे आणि इथून वॉटरफॉलचा अतिशय सुंदर अप्रतिम असा व्ह्यू बघायला मिळतो. पण काही रील्सच्या नादामध्ये या ठिकाणी जातात रील्स काढण्यासाठी. आणि मागच्या महिन्यातच एक घटना घडली होती. फेमस यूट्यूबर, इंस्टाग्रामर एक लेडीज ती इथून पडून तिचा मृत्यू झाला होता. आपण ही रिस्क घेऊ नका, एवढीच विनंती. मित्रांनो, अप्रतिम असा कुंभे वॉटरफॉल आज आपण पाहिला. छान वाटलं. आज निसर्ग देवता आपल्यावर प्रसन्न होती. फक्त चुकलं आपलं एवढं की आपण संध्याकाळी आलो, सकाळी यायला हवं होतं. पण असोत, कधी कधी असंही झेलावं लागतं, करावं लागतं. कुंभे वॉटरफॉल अप्रतिम आहे. तुम्ही जरूर या ठिकाणी या आणि या धबधब्याचा आनंद घ्या. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.